गोरगरिबावर जे होणारे अत्याचार बघितलं आणि तेव्हा जिजाऊंना वाटलं की आपल्या पोटी असा एक पुत्र जन्माला यावा, तो एक हिंदवी राज्य निर्माण करू शकेल आणि या रयतेचं रक्षण करू शकेल. तिला डोळे लागले आणि तिला वाटायचं मी किल्ले चढावे, किल्ल्यावर मोठमोठे ध्वज लावावे, हत्तीवर स्वारी करावी. हे सर्व सांगत होते की त्याच्या पोटी एक मोठा वीर शूर जन्माला यायचा आहे. लहानपणापासून त्याला महाभारतातल्या आणि रामायणातल्या गोष्टी शिकवल्या. शिवाजी असाच नाही घडला. आज कलापतींनी सांगितलं, आज पण आम्हाला शिवाजी पाहिजे, पण मॉडर्न शिवाजी पाहिजे. बरोबर, मान्य आहे, बिलकुल खरं आहे. शिवाजी पाहिजेच, पण मॉडर्न पाहिजे. आणि ते काम कोणाचं आहे? ते काम आम्हा सर्वांचं आहे, या आया भगिनीचं आहे. बनवा अशी माणसं, बनवा तो एक थोर पुरुष, येऊ द्या तुमच्या पोटी तो जन्मी आणि करू द्या तो राज या गोमंतकावर. शिवाजी महाराजांची सर्वात मोठी शिकवण म्हणजे तो अष्टपगड जातींना बरोबर घेऊनच तो राजा होऊ शकला, नाहीतर तो कधीच राजा झाला नसता. 16व्या वर्षी, ज्या वर्षी असं म्हणतात मिसळून सुद्धा फुटत नाही, आज त्या हिंदुस्थानला, त्या गोमंतकाला, आजच्या मराठ्याला तोच दृष्टिकोन आपल्या नजरेसमोर ठेवून, ज्याचा इंग्रजी शब्द प्रयोग मी केला, एक्सपोनेन्शियल लीडरशिप, सर्वव्यापी नेतृत्व, अत्यंत मोठं विजन, दूरदृष्टी असणारं नेतृत्व निर्माण करण्याची संधी अशा प्रकारच्या शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही आम्हाला लाभत आहे. त्या संधीला आपण उतरणार आहोत की नाही? शिवाजीच्या सैन्यामध्ये सर्व प्रकारचे लोक होते. हे सांगायला पुन्हा सांगण्याची गरज नाही. खुद्द त्याच्या मुसलमान अशा त्यांच्या सरदारांची नावं जर ऐकली, उदाहरणार्थ नूरजहां बेग, सिद्दी हलाल, सिद्दी इब्राहिम, शमा खान, मदारी मेहतर, दौलत खान, इब्राहिम खान आणि सारे महारकर सरदार, सारे सरदार शिपाई नव्हे, चिपरुडे नव्हे. कोणी तोफखाना सांभाळला, कोणी आरमार सांभाळलं, कोणी किल्ले सांभाळले, कोणाचा अंगरक्षक पण बरोबर राहिला. आणि हे सारं करीत असताना त्यांनी पाहिलं त्या व्यक्तीची ती निष्ठा, स्वराज्याबद्दलचं प्रेम, हिंदवी राज्या संदर्भाची आत्मीयता इतक्याच कृतज्ञतापासून पाहिल्या. आणि त्यांच्या परीक्षेचे उतरले नाही, त्यांच्यावर त्यांनी कारवाई केली. हे आपण लक्षात, ही आजची गरज आहे आणि ह्याच मार्गातून आपल्याला पुढे जायचं आहे. अनेक वेळा आपण खूप कमी वाचन करतो. फक्त मराठा म्हणजे कोण? जो हिंदवी स्वराज्यात सामील होईल तो मराठा, असं म्हणत सगळ्या जातींवर विश्वास ठेवला, त्यांना विश्वासाने एकत्र आणलं आणि त्यांची सेवा घेतली हिंदवी स्वराज्यासाठी. आणि अशा प्रकारे हिंदवी स्वराज्य स्थापन करणं, आज आम्ही जेव्हा बसून विचार करतो तर त्यावेळेस वाटतं की किती अवघड काम होतं, किती कष्टाचं काम होतं. आणि शारीरिक वेदना, प्रवास आणि सगळीकडे फिरणं, यातून कसं साध्य त्यांनी केलं असेल. आता वाटतं की आम्हाला शक्य नसतं की चालत जाणं, थोडंसं इकडून जर आम्ही पुढे गेलो थोडशापर्यंत चालत तर जमत नाही. पण त्यावेळेसची कामगिरी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, जो पराक्रम त्यांनी दाखवला, जे शौर्य त्यांनी दाखवले, जे हिंदू धर्माच्या प्रती आणि इतर सर्व धर्म आणि सर्व जातीच्या प्रती त्यांना असलेला विश्वास आणि आदर, हा खूप मोठा होता. आणि या सगळ्या शिदोरीवर त्यांनी कडेकोपऱ्यातून जे लोक होते त्या जनमानसावर
त्यांनी आपलं वर्चस्व निर्माण केलं. कुठलाही फोर्स नव्हता, कुठली त्यांच्यावर आघात नव्हते किंवा वाद नव्हते, पण एक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचं जे शौर्य होतं आणि त्यांची जी जिद्द होती आणि त्यासाठी लोकांनी सुद्धा त्यांना आपलं सगळा सपोर्ट दिला आणि त्या सपोर्टातून एक राज्य निर्माण केलं.